Energy का formula है kinetic energy is half mv square 1 plus k square upon r square और रोलिंग साठीचा आपण एका स्लॅम्प वर बघितलेला होता. स्लॅम्प वर जेव्हा एखादा रोल होईल ऑब्जेक्ट तेव्हा आपण त्याचा ऍक्सिलरेशन फाइंड केलं होतं. सो ऍक्सिलरेशन ऑफ दॅट ऑब्जेक्ट इज g sin थीटा 1 plus k square upon r square. दोन्ही फॉर्म्युला आपल्याला लक्षात असतील. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आपण डिराइव्ह केला होता अँड देन ऍक्सिलरेशन साठीचा फॉर्म्युला डिराइव्ह केला होता. ऍक्सिलरेशन एका स्लोप वरनं ऑब्जेक्ट रोल होत खाली जातोय. जस्ट आपण जर रिवाइज केलं तर हे दोन फॅक्टर्स आपल्याला मिळतात. 1 plus k square upon r square इज इम्पॉर्टंट फॅक्ट. बेसिक इक्वेशन बघायचं आहे. इक्वेशन मध्ये 1 plus k square upon r square रोलिंग फॅक्टर और रोटेटिंग फॅक्टर याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे. सो जेवढे आपण केसेस बघितलेले आहेत केसेस मध्ये एक मेन टेबल आपल्याला क्रिएट करायचं आहे. टेबल मध्ये आपल्याला या व्हॅल्यूजच्या प्रत्येक केसेस साठी आपल्याला 1 plus k square upon r square फाइंड आउट करावं लागेल. सो या क्वांटिटीज आपण फाइंड आउट करणार. देन आपल्याला पुढचा एक पार्ट बघायचा आहे जो लास्ट पार्ट असेल रोटेशनल वाला पार्ट मधला लास्ट पार्ट व्हिच इज अँग्युलर मोमेंटम. सो जस्ट चार्ट ड्रॉ करून बघायचं आहे. सो चार्ट आपल्याला ड्रॉ करता येतो का प्रत्येक क्वांटिटीसाठी फॉर ईच अँड एव्हरी केस जस्ट कॅल्क्युलेट 1 plus k square upon r square. एवढ्या व्हॅल्यूज लाईक होमवर्क म्हणून घ्यायचे. देन आपण एक लास्ट पार्ट बघतोय. लास्ट पार्ट इज फॉर अँग्युलर मोमेंटम. सो अँग्युलर मोमेंटम इज जस्ट लाईक लिनियर मोमेंटम ऑफ ऑब्जेक्ट. सो लिनियर मोमेंटमचा फॉर्म्युला जर आपल्याला माहिती असेल तर आपण तोच पुन्हा रिवाइज करतोय. लिनियर मोमेंटम इज p is equal to mass into velocity. लिनियर वेलोसिटी आपल्याला ते अँग्युलर मोमेंटम बघायचं आहे. सो अँग्युलर मोमेंटम इज l is equal to जस्ट आपण याला r ने मल्टिप्लाय करतो. सो जस्ट अँग्युलर इज इक्वल टू r टाइम्स व्हॅल्यूज आपण ज्या बरे क्वांटिटी जेव्हा आपण बघतो. सो अँग्युलर इज इक्वल टू r क्रॉस p which is basic vector form of angular momentum. सो अँग्युलर मोमेंटमचा हा पार्ट आपल्याला माहिती पाहिजे. हा एक एक्सेप्शनल पार्ट आहे. आधी पण आपण बघितलेलं आहे. एक्सेप्शनल काय कारण r ची व्हॅल्यू r इनिशियल पार्ट मध्ये येते व्हेन देयर इज क्रॉस. बाकी सगळ्या क्वांटिटीज मध्ये फॉर एक्झाम्पल v इज इक्वल टू r ओमेगा जस्ट आपण r ओमेगा स्केलर फॉर्म मध्ये घेतो बट इन वेक्टर फॉर्म इट इज ओमेगा क्रॉस r. सो r ची पोझिशन एंडिंगला असते. इथली पोझिशन अँग्युलर मोमेंटम एक एक्सेप्शनल क्वांटिटी लक्षात ठेवायची. इथे व्हॅल्यूज रिवाइज झालेले आहेत. सो लेफ्ट साइडला आपल्याला अँग्युलर वाला पार्ट मिळतो. इथे लेफ्ट साइडला लिनियर वाला पार्ट होता. देन r ची पोझिशन फर्स्ट आहे. इथे r ची पोझिशन लास्ट होती. लाईक सिमिलर बाकी क्वांटिटीज पण आपण डिराइव्ह केलेले. देन इथे एक पार्ट बघायचा आपल्याला. हा अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला माहिती आहे. व्हॅल्यूज जस्ट पुट करायच्या. सो l इज इक्वल टू r क्रॉस p इज मास इनटू वेलोसिटी. व्हाट इज वेलोसिटी? वेलोसिटी इज वेक्टर क्वांटिटी, मास इज स्केलर क्वांटिटी. सो जस्ट put it outside. So mass r cross v is our basic formula. We can find the unit and dimension of angular momentum. So unit of angular momentum is unit of mass. Mass unit is kg. R means distance. So distance measured in meter. And then velocity is meter per second. So final unit is kg meter square per second. We can find dimension also. So dimension of L is kg means mass raised to 1. Meter is length raised to 2 and time raised to -1. So these are dimensions of angular momentum. So angular momentum fast आपण रिवाइज करायचं. या पॅटर्न मध्ये इम्पॉर्टंट केस ही r साठी केस आहे. We can easily write the scalar form of angular momentum. बेसिक हा पार्ट माहिती पाहिजे. इम्पॉर्टंट हा पार्ट. देन नेक्स्ट पार्ट मध्ये आपल्याला बघायचं आहे. नेक्स्ट पार्ट मध्ये आपण काही डेरिव्हेशन बघतोय. डेरिव्हेशन मध्ये आपल्याला सगळे कायनेटिक एनर्जी पासूनचे जेवढे डेरिव्हेशन्स बघितले आहेत. कायनेटिक एनर्जी देन टॉर्क सेम पॅटर्न मध्ये आपल्याला एक डायग्राम ड्रॉ करायची. इनिशियल डिस्क्रिप्शन सेम पॅटर्न मध्ये असेल. डायग्राम ड्रॉ केल्यानंतर लक्षात येईल आपण ऑलरेडी ही डायग्राम ड्रॉ केलेली. सो आपण डायग्राम ड्रॉ कशी करतोय हे बघायचं. एक रिजिड ऑब्जेक्ट घेतलंय. So normal rigid object is rotating about axis of rotation. So हा एक axis of rotation घेतला. n number of particles त्याच्यामध्ये आपण प्लेस करतोय. फर्स्ट पार्टिकल ऑफ mass m1 situated at distance r1. Second particle m2 situated at r2. Like there are n number of particles. So mn placed at rn. And this
object is rotating with angular velocity omega. So object rotate होतोय around axis of rotation. O पासून आपण व्हॅल्यूज घेतलेल्या आहेत. सो ते axis of rotation याच्या थ्रू गेलेला असेल. सो सेम पॅटर्न मध्ये डायग्राम ऑलरेडी आपण ड्रॉ केलेलीच आहे फॉर कायनेटिक एनर्जी अँड फॉर टॉर्क. याच्यामध्ये प्रत्येक पार्टिकल त्याची वेलोसिटी एक डिराइव्ह करतोय. आपल्याला फाइंड काय करायचं आहे? फाइंड करायचं आपल्याला अँग्युलर मोमेंटम. सो अँग्युलर मोमेंटम साठी आपल्याला इथे लिनियर मोमेंटमचा फर्स्ट पार्ट बघावा लागेल. लिनियर मोमेंटम फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. लिनियर मोमेंटम इज मास इनटू वेलोसिटी. ईच पार्टिकल्स मास डिफरंट आहे, वेलोसिटी डिफरंट आहे. कसे मी पुन्हा बघायचं आहे की आपण इथे डिस्टन्सेस डिफरंट घेतोय. लिनियर वेलोसिटी ऑफ ईच पार्टिकल इज डिफरंट. angular velocity is same. So angular velocity for each particle is same, but linear velocity changes. प्रत्येक पार्ट मध्ये linear velocity change होणार आहे. नेक्स्ट पार्ट आपल्याला लक्षात पाहिजे की आपण मोमेंट ऑफ इनर्शिया वर डिपेंडेंट क्वांटिटी बघतोय. सो मोमेंट ऑफ इनर्शियाचा बेसिक फॉर्म्युला which is summation of mi ri square from I is equal to 1 to n. हा एक बेसिक फॉर्म्युला आपल्याला ऑलरेडी माहिती पाहिजे. अँग्युलर मोमेंटम फाइंड करायचं आहे. सो अँग्युलर मोमेंटम साठी आपल्याला इनिशियल पार्ट मध्ये फर्स्ट पार्टिकलचा लिनियर मोमेंटम फाइंड करावा लागेल. सो व्हाट इज लिनियर मोमेंटम? लिनियर मोमेंटम इज मास ऑफ फर्स्ट पार्टिकल इनटू वेलोसिटी ऑफ फर्स्ट पार्टिकल. दिस इज लिनियर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल. देन नेक्स्ट व्हाट इज अँग्युलर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल? अँग्युलर मोमेंटम जस्ट आताच फॉर्म्युला बघितलाय. अँग्युलर मोमेंटम r ने जस्ट आपण मल्टिप्लाय करतो. सो स्केलर फॉर्म मध्ये r एंडिंगला पण येते. सो इट इज m v r. For first particle m1 v1 r1. r distance पण चेंज होते. सो याच्यामध्ये डिस्टन्सेस पण चेंज झालेले, बाकी क्वांटिटीज पण. देन v आपल्याला इथे दिसतंय. वी कॅन रिप्लेस दिस v. v is equal to r omega. सो आपल्याला रिलेशन माहिती v is equal to r omega. जस्ट put this value here. सो आपल्याला मिळेल m1 v1 is r1 omega into r1 as it is. So v1 च्या जागेवर आपण पुट केला r into omega. So v1 is equal to r1 omega. Omega 1 येणार आहे. Omega is constant for each particle. So first particle साठी आपल्याला एक इक्वेशन मिळतं r1 and r1 is m1 r1 square omega. एक इक्वेशन मिळेल. सिमिलरली नेक्स्ट पार्टिकल साठी आपण जर फाइंड केलं फॉर सेकंड पार्टिकल अँग्युलर मोमेंटम फॉर सेकंड पार्टिकल इज m2 because mass is different, r2 distance is different, but omega is constant. So L2 is equal to m2 r2 square into omega. There are n number of particles. So n number of particles साठी आपल्याला ln साठीची व्हॅल्यू मिळेल. So ln is equal to mass of nth particle rn its square into omega. सो आपण प्रत्येक पार्टिकल साठी अँग्युलर मोमेंटम फाइंड करून घेतलं. जस्ट फायनल अँग्युलर मोमेंटम आपल्याला फाइंड करायचं आहे. सो फायनल अँग्युलर मोमेंटम L is equal to L1 plus L2 up to Ln. सगळ्यांची जर आपण ऍडिशन केली तर ऍडिशन मध्ये आपल्याला काय दिसतंय? क्लिअरली आपल्याला दिसेल L साठीची व्हॅल्यू आपण फाइंड करतोय. काय कॉमन घेता येतं? ऑब्वियसली आपण कॉमन घेतोय व्हॅल्यूज ओमेगा. एंडिंगला ओमेगाच्या व्हॅल्यूज कॉमन आहेत. इथे आपल्याला m1 r1 स्क्वेअर ऐड करावा लागेल इन m2 r2 स्क्वेअर. या क्वांटिटीज आपण ऐड करतोय अप टू mn rn स्क्वेअर इनटू ओमेगा. ओमेगा एज इट इज. सो या क्वांटिटीला आपण जस्ट रिप्लेस करतो. I मोमेंट ऑफ इनर्शिया इट इज समेशन ऑफ mi ri स्क्वेअर फ्रॉम I is equal to 1 to n in bracket multiplied by omega. So omega ने आपण multiply करा. So this quantity is our actual moment of inertia into omega. So आपल्याला एक रिलेशन मिळते. रिलेशन इज L is equal to I omega. पुन्हा एनालॉगस क्वांटिटी बघायची. स्टार्ट कुठून केले? लिनियर मोमेंटम पासून. सो आपण जेव्हा स्टार्ट करतोय लिनियर मोमेंटम एंड होतोय अँग्युलर मोमेंटम. एनालॉगस क्वांटिटीज बघायचे. v is linear velocity and omega here is angular velocity. m mass is in linear form मध्ये आपण मास घेतो. तो जर आपल्याला angular और rotational form मध्ये घ्यायचा आहे सो rotating analogous quantity is I moment of inertia. सो आपल्याला इक्वेशन करेक्ट मिळतंय. सो करेक्ट एनालॉगस इक्वेशन आपल्याला मिळालं p to l मध्ये कन्वर्जन. सो दिस इज मेन डेरिवेशन. जी डिस्क्रिप्शन आहे जेवढा आपण आधीच्या दोन डेरिवेशन मध्ये लिहिलेलं आहे
ते सेम डिस्क्रिप्शन द्यायचंय. स्टार्टिंग कुठून होणार आहे, आन्सर मध्ये लिहिताना बघायचंय. आन्सर मध्ये फर्स्ट डायग्राम ड्रॉ करायला लागेल. डायग्राम नंतर आपण काय लिहिणार, कन्सिडर अ रिजिड रोटेटिंग ऑब्जेक्ट consist of m1 m2 up to mn particles situated at distance r1 r2 up to rn from the axis of rotation. That's it. सगळे पार्टिकल साठीची अँग्युलर वेलोसिटी आपल्याला माहिती आहे. अँग्युलर वेलोसिटी इज ओमेगा. डायरेक्टली स्टार्ट करायचं. द लिनियर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल इज दिस, अँग्युलर मोमेंटम इज दिस. व्हॅल्यूज पुट करत जायच्या. सेकंड पार्टिकल साठी डायरेक्टली आपण अँग्युलर मोमेंटम लिहिणार. अँग्युलर मोमेंटम ऑफ nth पार्टिकल, टोटल अँग्युलर मोमेंटम आपण फाइंड करतो. L साठीची व्हॅल्यू जस्ट समेशन करायचंय. फायनल इक्वेशन L इज इक्वल टू I ओमेगा आपल्याला. सो हे इक्वेशन्स नेहमी लक्षात ठेवायचे. डेरिवेशन एक इम्पॉर्टंट डेरिवेशन आहे. सो सेकंड एनालॉगस युनिट पण आपल्याला फाइंड करता येईल. सो सेकंड एनालॉगस युनिट इज युनिट ऑफ L. आधी बघायचंय I साठीचं युनिट काय. सो I साठीचं युनिट mass into r square. Mass means kg, r square means meter square. So kg meter square is unit of moment of inertia. And what is unit of omega? Omega चे unit पण बघायचं आहे. Omega चे unit आपल्याला माहिती आहे रेडियन पर सेकंड. सो रेडियन पर सेकंड हे आपल्याला युनिट मिळते. तर जस्ट आधी जे आपण युनिट बघितलेलं होतं हे लिनियर मोमेंटम वर आपण फाइंड केलं होतं. अँग्युलर मोमेंटम साठीचं युनिट इट इज मास वेलोसिटी इनटू r. So mass kg, velocity into r, meter square per second. याचं जे युनिट होतं एक्झॅक्टली सेम पॅटर्न मध्ये, बट जस्ट एक डिफरन्स आहे. रेडियन वाला पार्ट हा एक्स्ट्रा आलेला असेल. जेव्हा आपण डायमेन्शन फाइंड करणार, डायमेन्शन इज m⁻⁴, l⁻², t⁻⁻1. रेडियन साठी डायमेन्शन नाहीये हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. रेडियन ही एक्स्ट्रा क्वांटिटी आहे, 7 फंडामेंटल क्वांटिटी मध्ये येत नाही. सो आपल्याला या क्वांटिटीज इम्पॉर्टंट बघायचे असतात. देन एक लास्ट डेरिवेशन राहील. सो लास्ट डेरिवेशन मध्ये बघायचं